नमस्कार मित्रांनो, आरटी नॉलेज हबच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे। मित्रांनो, आपल्याला आपला मोबाईल किती प्रिय आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे। अगदी काही काळासाठी आपल्या जवळ मोबाईल नसला तरी काहीतरी मिसिंग आहे असं वाटते, बरोबर ना? आता असे कोणासोबत होऊ नये, पण तरी विचार करून बघा, जर आपला मोबाईल आपल्याकडून हरवला किंवा तो चोरीला गेला तर काय होईल? सर्वात पहिले तर तुमचा सर्व प्रायव्हेट डाटा धोक्यात येण्याची शक्यता आहे आणि दुसरे म्हणजे तुम्हाला तुमचा मोबाईल परत मिळण्याची शक्यता धूसर होऊन जाते। पण आता या सर्वांवर एक भन्नाट सोल्युशन घेऊन आलो आहे, ज्याच्या मदतीने आपण आपले मोबाईल सहजरित्या ट्रॅक करू शकतो आणि तुमचा डाटा पण सुरक्षित ठेवू शकतो। तर चला मग बघूया कसे। सगळ्यात पहिले आपल्याला आपल्या मोबाईलच्या ब्राउझरवर यायचं आहे। गुगलवर आपल्याला टाईप करायचं आहे फाइंड माय डिव्हाइस। फाइंड माय डिव्हाइस हे टाईप करून आपल्याला सर्चवर जायचं आहे। सर्च केल्यानंतर आपल्यासमोर काही ऑप्शन ओपन होतील। त्यातील पहिली वेबसाईट आहे टू कंटिन्यू टू फाइंड माय डिव्हाइस गुगल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे। त्यानंतर आपल्यासमोर एक लॉग इन पेज ओपन होईल। मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्याला आपल्या हरवलेल्या किंवा चोरी गेलेल्या मोबाईलचं लोकेशन माहीत करून घ्यायचं असेल तर आपल्याला त्यातील जीमेल ID आणि पासवर्ड माहीत असणे अत्यंत गरजेचं आहे। तर उदाहरणार्थ मी माझ्या मोबाईलचे जीमेल ID आणि पासवर्ड टाकून यामध्ये लॉग इन करतो। लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर अशी स्क्रीन ओपन होईल। त्यामध्ये आपल्याला वरती नकाशा दिसेल आणि त्याखाली आपल्या लॉग इन केलेल्या मोबाईलचं इन्फॉर्मेशन दिसेल। माझ्या मोबाईलचं नाव, माझ्या मोबाईलमध्ये इन्सर्ट असलेलं सिम कार्ड आणि त्यातील बॅटरी पर्सेंटेज हे आपल्याला दिसेल। आणि त्याकडे आपल्याला 3 ऑप्शन दिसतील। त्यामध्ये पहिला ऑप्शन आहे प्ले अ साऊंड, दुसरा आहे सिक्युअर डिव्हाइस आणि तिसरं आहे इरेज डिव्हाइस। तर पहिलं प्ले साऊंड म्हणजे जर आपला मोबाईल हा सायलेंट मोडवर असेल किंवा व्हायब्रेशन मोडवर असेल तरी आपण त्या मोबाईलचा रिंग मोड हा ह्या ऑप्शननी ऑन करू शकतो। दुसरं म्हणजे सिक्युअर डिव्हाइस। सिक्युअर डिव्हाइसवर जर आपण क्लिक केलं आणि ते एनेबल केलं तर आपण आपल्या मोबाईलमधले सर्व लॉग इन हे इरेज करू शकतो। आणि इरेज डिव्हाइसवर जर आपण क्लिक केलं तर आपल्या मोबाईलमध्ये असलेला सर्व डाटा हा इरेज होतो। पण मित्रांनो, लक्षात घ्या की इरेज डिव्हाइस जर आपण केले तर आपण आपला मोबाईल हा लोकेट करू शकत नाही, कारण की आपल्या मोबाईलमधले असलेले सर्व लॉग इन डिटेल्स आणि सर्व GPSचे लोकेशन्स आणि सर्व डाटा हा इरेज झालेला असल्या कारणामुळे तो लोकेट होऊ शकत नाही। तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपला हरवलेला मोबाईल हा लोकेट करू शकतो। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या काही शंका असतील किंवा आम्हाला काही सजेशन्स द्यायचे असतील तर कमेंटमध्ये लिहायलाही विसरू नका। धन्यवाद।